नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाजपनं हरियाणातली सत्ता पुन्हा एकदा खेचून आणली का आणि तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करण्याची तयारी सुरू केली असताना काँग्रेस कुठेतरी गाफील होती का असे सगळेच प्रश्न आपल्या मनामध्ये येत आहेत. कुठेतरी काँग्रेसची स्ट्रॅटेजी चुकली आणि म्हणून दलित मागासवर्गीयांची मतं ही भाजपच्या पारण्यात पडली आणि जाट मतांवर केवळ भाजप हरियाणा काँग्रेस हरियाणामध्ये अवलंबून राहिला असं चित्र साधारणतः आपल्याला पाहायला मिळतं. पण मतमोजणी सुरू झाली त्यावेळी 1.5 तास उलटून गेल्यानंतर काँग्रेसचं सरकार तिथे येईल आणि भाजपला चांगलीच टक्कर दिल्याचे आकडे हे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरही उमटत होते आणि तमाम भारतातल्या वृत्तवाहिन्यांवरही तेच आकडे झळकत होते आणि म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष हरियाणात आणि दिल्लीतही आपल्याला पाहायला मिळाला. मात्र त्यानंतर एक मतमोजणीचा जो दुसरा टप्पा होता, म्हणजे आपण आपल्या सोप्या भाषेत म्हणू की एक दुसरा टप्पा 1.5 तासानंतर जो सुरू झाला, त्यानंतर मात्र अचानक भाजपच्या आकड्यांनी उसळी घेतली जशी शेअर मार्केटमध्ये सेन्सेक्समध्ये उसळी पाहायला मिळते आणि अचानक सगळ्यांचे डोळे फिरले. या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष वेधून राहिलं होतं, पण आणखी अनेक लोक देशभरातले सगळे राजकीय विश्लेषक असतील, नेते असतील, त्यांचं लक्ष आणि सामान्य जनता यांना सुद्धा या निवडणुकीनं आकर्षून घेतलं. याचं कारण म्हणजे भाजपच्या आकड्यांमध्ये जबरदस्त झालेली वाढ. मग याचं नेमकं काय कारण आहे या संदर्भातही बोललं जाऊ लागलं, पण त्यानंतर साधारणतः अजूनही म्हणजे 5 तास इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर कुठलीही आकडेवारी ही स्पष्टपणे नोंदवण्यात येत नव्हती किंवा ती जाहीरही केली जात नव्हती. लीडिंग पोझिशनमध्ये भाजपला ठेवून ट्रेलिंग पोझिशनवरती काँग्रेसला ठेवलं जात होतं आणि काँग्रेसच्या तमाम नेत्यांनी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी भारतात नाही पण त्यांच्या बाकी सर्वच नेत्यांनी इलेक्शन कमिशनवर संशय व्यक्त केला की ते का सातत्यानं आकडे अपडेट करत नाही. जो वेग इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटचा हा सुरुवातीपासून नंतर दुपारपर्यंत 1 वाजेपर्यंत होता, पण नंतर मात्र स्टेटस को आपल्याला या आकड्यांमध्ये दिसला आणि म्हणून संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आणि तीव्र नाराजी इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये ही व्यक्त केली. त्यानंतर बराच काळ लोटला, पण आत्ताच्या घडीला भाजपला साधारणतः 49 असा आकडा त्यांच्या इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जरी असला तरी 30 जागा या पूर्णपणे भाजपनं जिंकल्या अशा पद्धतीचं इलेक्शन कमिशन च्या वेबसाईटवरती आकडे दिलेले आहेत आणि काँग्रेसला 36 म्हणजे 6 जागा ट्रेलिंग, 6 जागा लिडिंग आणि बाकी त्यांच्या संदर्भामध्ये 30 चा आकडा त्यांनी सुद्धा इलेक्शन कमिशननं स्पष्ट केला. पण आता सर्व नेत्यांशी आणि वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांशी बोलल्यानंतर साधारणतः असं लक्षात येतंय की यात काही फार आता फरक पडणार नाही, कारण काँग्रेस आणि भाजपमध्ये 12 ते 13 जागांचा हा मूलभूत फरक आपल्याला पाहायला मिळतो आणि ज्या ठिकाणी 90 विधानसभेची ही संख्या आहे एकूण आणि त्यात हा 12 आणि 13 चा जो फासला आहे, जे अंतर आहे जागांचं, हे काही भरून निघण्याची काही शक्यता अजिबात वाटत नाही. हे यासाठी मी विस्तारानं सांगितलं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना नीट पूर्ण कार्यक्रम शोभर तुम्हाला बोलता येईल. मी आधी विजयकुमार पोहाड यांच्याकडे जातो. ऍडव्होकेट विजयकुमार पोहाड हे राजकीय विश्लेषक आहे आणि माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार सुभाष जिरके हे सुद्धा जोडले गेलेले आहेत. खूप स्वागत आहे दोन्ही मान्यवरांचं. विजयकुमार पोहाड बोला. नमस्कार. मुळात सगळ्यात अगोदर मी हे म्हणेल की वेबसाईट हॅक झाली आणि त्याच्यामुळे निकालावर परिणाम होईल असं काही व्हायची शक्यता नाही. याचं कारण म्हणजे मुळात असं आहे की ज्यावेळेस कुठल्याही ईव्हीएम मशीन ओपन होतात त्यासोबत 17C हा फॉर्म येतो आणि त्या 17C फॉर्ममध्ये सगळ्या प्रकारचं डिटेल भरलेलं असतं. त्यामुळे अगोदरपासून जी हे होती की नाही ईव्हीएम हॅक होतं असं काही होण्याची शक्यता मी पूर्णत्वाने इथे नाकारतोय. दुसरं की जर का इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जर का याच्यामध्ये काही मॅन्युप्युलेशन करू शकत असेल तर त्याची शक्यता पूर्णतः नाकारू शकतो, कारण ज्यावेळेस काउंटिंग होतं ते काउंटिंग एका जागेवर होत नसून ते कित्येक जागेवर होतं. प्रत्येक विधानसभानुसार ते काउंटिंग होत असतं. प्रत्येक विधानसभेला साधारणतः 250 ते 325 बूथ असतात. प्रत्येक बूथला 1 किंवा 2 मॅक्झिमम ह्या हिशोबाने मशीन असतात
प्रत्येक मशीनचा एक 70C फॉर्म असतो, याच्यामध्ये किती वोट रेंडर झालेत आणि किती काउंटिंग झालं त्याचा पूर्ण फिजिकल डाटा भरला जातो. तो फिजिकल डाटा असतो तो तुमचे काउंटिंग एजंट प्रत्येक क्षणाला व्हेरीफाय करू शकतात. आणि एवढं सगळं केल्याच्या नंतर जर का कोणी हे म्हणत असेल की नाही तो डाटा मध्येच मॅन्युप्युलेशन झालं, हॅक करून तर डाटा मॅन्युप्युलेशन झाला, याचा अर्थ विरोधकांनी जे काउंटिंग एजंट नेमलेत त्यांचं ते पूर्णत्वाने फेल्युअर आहे, कारण ते त्याच्यावर कंट्रोल करू शकलेले नाही. हे माझं म्हणणं आहे इथे. पण आता जी सत्ता भाजपची उलथवून लावली असं काँग्रेसचे नेते म्हणत होते, त्या भाजपकडे सरते शेवटी ही सत्ता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा परत आली. काय चुकलं काँग्रेसचं? मुळात जर का हरियाणाचा इतिहास बघू जाता, प्रत्येक वेळ जी केंद्रामध्ये सत्ता असते तीच सत्ता राज्यामध्ये असते, त्यामुळे इथे बदल घडवायचा असेल तर विरोधकांनी एक तर तिथे खूप अंडर एस्टिमेट करून हे केलं. दुसरं जे काही शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, अग्निवीर आहे, पहलवान आहे, ह्या सगळ्यांना त्यांनी एक प्रकारचा ओव्हर कॉन्फिडन्स झाला की हे जे आहे हे सगळं त्यांनी मायक्रो मॅनेजमेंटच्या हिशोबाने बघितलं की मॅक्रो मॅनेजमेंट म्हणजे एक जाटच्या हिशोबाने हे सगळे मुद्दे जे आहेत ते जाटशी निगडीत आहे आणि जाट हा जो आहे तो आपल्याकडे वळलेला आहे. पण एक गोष्ट इथे दुर्लक्ष करून चालणार नाही की 2004 ते 2014 भूपिंदर सिंग हुड्डा हे जाट नेते तिथे मुख्यमंत्री होते आणि 14 मध्ये त्यांच्याबद्दल जबरदस्त असंतोष होता आणि त्या असंतोषाची परिणती अशी झाली की 2014 मध्ये ते सत्ता परिवर्तन घडलं. आजही तिथे जाटच्या अगेन्स्टमध्ये इतर लोक एकत्रित होतात आणि त्यामुळे बीजेपींनी जाटच्या अगेन्स्टमध्ये बाकी लोकांना एकत्र केलं आणि इथे काँग्रेसला त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला. एक दुसरं त्यांचं निवडणूक व्यवस्थापन हे पूर्णत्वाने पुअर क्वालिटी व्यवस्थापन याला म्हणता येईल, कारण व्यवस्थापनामध्ये दोन प्रकार असतात, एक मॅक्रो आणि दुसरं मायक्रो. यांनी मॅक्रोवर तर लक्ष दिलं की अग्निवीर आहे, शेतकऱ्याचा मुद्दे आहेत, पहलवानाचे मुद्दे आहेत, पण मायक्रो मॅनेजमेंटमध्ये कुठेतरी काँग्रेस ही कमी पडली आणि त्याचा परिणाम म्हणजे आज त्यांनी त्यांची सत्ता गमावण्यात म्हणजे येणारी सत्ता गमावण्यामध्ये परिणाम झालेला आहे. मी सुभाष शिर्के यांच्याकडे जातोय, ज्येष्ठ राजकीय पत्रकार. आम्ही दोघेही सकाळपासून सातत्यानं जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावर आम्ही चर्चा करत होतो. नंतर मात्र दुपारी आमच्याकडे काही सांगण्यासारखं नव्हतं म्हणून आम्ही खूप मोठा ब्रेक घेतला आणि पुन्हा एकदा विजय कुमारजी तुमच्यासोबत आम्ही पुन्हा जोडले गेलो आहोत. आता जे काही म्हणजे खूप नाट्यमय वळण या हरियाणातल्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं आणि जो ड्रामा पाहायला मिळाला तो खरंच ड्रामा होता का की कोणाची स्ट्रॅटेजी होती की इलेक्शन कमिशन वर जी शंका व्यक्त करण्यात आली किंवा त्यांच्या विरोधात जी काँग्रेसनं तीव्र नाराजी व्यक्त केली, तुमचं काय म्हणणं यावर? मुख्यतः असं आहे की शेवटी निकाल काय लागतो याच्यावरती अवलंबून असतं सगळं. त्याच्यामध्ये तुम्ही काय करता किंवा काय प्रोसेस होते आणि जिथं काय काय गडबडी होतात याला काही अर्थ नसतो. ते तुम्हाला अखेर इलेक्शन प्रोसेस ही अशी आहे की तुम्हाला कितीही मनासारखं नाही वाटली तर तुम्ही कोर्टात जा, दुसरा काही मार्ग नाही. आणि कोर्टामध्ये 5 वर्षाशिवाय न्याय लागत नाही हा आता आपल्याला अनुभव आहे. त्यामुळं जे उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये आपण मुंबईच्या बघितलं होतं की तिथं गडबड झाली, तिथे काही वोट्स जे आहेत ते तिथल्या इलेक्शन ऑफिसरने रद्द केले, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती जे काही कोर्टात जायचं तुम्ही जा, निकाल लागून झालेला आहे आणि तिथे जो कॅन्डिडेट आहे ज्याची जी घोषणा झाली आहे तो अंतिमता म्हणजे विजयी उमेदवार किंवा विजयी म्हणून घोषित केला जातो, खासदार बनतो. ती परिस्थिती त्यावेळेला झाली होती. इथंही आपण बघितलं तर शंकेला वाव आहे असं काँग्रेस म्हणत असलं तरी पण मग काँग्रेस काय करत होती या सगळ्या प्रोसेसमध्ये? त्यांचे कोणी सत्तेत इतके वर्ष राहून सुद्धा त्यांचे कोणी अधिकारी ओळखीचे नाही आहेत का, हा प्रश्न येतोच. आणि त्यांनी जर इतकं त्यांना माहिती होतं की हे सगळं रिग्ड होत आहे मग त्यावेळेला त्यांनी का भूमिका का नाही केली, हा पण प्रश्न होतो. म्हणजे काँग्रेसला जे काही पाहिजे असतं ते आयता पाहिजे असतं का, असं पण काही वेळेला प्रश्न येतो की त्यांची लढाई काँग्रेस ही लढतच नाही, दुसऱ्यांनी कोणीतरी लढावी अशी त्यांची इच्छा असते. एक मला जे उदाहरण इथे दिसलंय मनोज की जो एक वातावरण निर्माण झालं होतं बीजेपीच्या विरोधामध्ये, पण त्याच्यामध्ये कसं स्वतःच्या हाताने काँग्रेसने आपला पराभव ओढवून घेतला, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे अंबाला कॅन्ट हा मतदारसंघ जो आहे ज्याच्यामध्ये वीज यांच्यासारखे अनिल वीज हे बीजेपीचे उमेदवार होते, 7 वेळेला ते आमदार म्हणून निवडून आले,
माजी गृहमंत्री होते मनोहरलाल खट्टर यांच्या मतदारसंघामध्ये, इथं कुमारी शैलजा यांनी हट्टाने आपला उमेदवार तिथे दिला, ज्यांचं नाव परविंदर सिंग परी होतं, आणि इथं हुड्डा जे आहे त्याने आपला मर्जीतला किंवा आपल्या गटातला व्यक्ती म्हणून चित्रा सरवार जे आपमधून ज्या आपमधून आपच्या प्रदेशाध्यक्ष होत्या, नंतर त्या काँग्रेसमध्ये आल्या आणि त्यांना तिथे उमेदवारी पाहिजे होती पण ती दिली नाही काँग्रेसने, कारण हुड्डा यांचं पूर्णपणे महत्त्व किंवा वर्चस्मा जो आहे हा तिकीट वाटपामध्ये होता. जाट बहुल जे पॉलिसी ठरवली होती काँग्रेसने याच्यामध्ये इलेक्शनमध्ये त्याचा हा परिणाम होता. झालंय का शेवटी आपण बघतोय तर अनिल विज हे फक्त 7,277 मतांनी जिंकलेले आहेत. त्याच्यामध्ये चित्रा सरवार या दोन नंबरच्या उमेदवार होत्या, त्यांना 52,581 मतं मिळाली आणि परविंदर परी यांना फक्त 14,469 मतं मिळाली. पण अनिल विज सारख्या महत्वाच्या नेत्याला जर तुम्हाला काउंटर करायचं असेल तर त्याची स्ट्रॅटेजी ही 10 दिवसामध्ये ठरत नसते, याची स्ट्रॅटेजी काही वर्षांपासून ठरायला पाहिजे. तिथे जर कुमारी शैलजा आणि हुड्डा यांचं जर एकमत होत नसेल तर याचा अर्थ काँग्रेसचं फेल्युअर आहे स्थानिक नेत्यांचं, शिवाय काँग्रेसचे हायकमांड जे आहे ते सुद्धा या दोन नेत्यांमध्ये समन्वय साधू शकलं नाही, हे त्यांचं फेल्युअर आहे. मी एक उदाहरण दाखल हे देतो की अशा प्रकारचे अनेक प्रकार झाले ज्याच्यामध्ये कुमारी शैलजा यांना मुख्यमंत्री पदाची इतकी स्वप्न पडायला लागली की ते त्यांना त्यांच्या समर्थकांना उमेदवारी दिली नाही, त्यामुळे त्या प्रचारापासून दूर राहिल्या, त्यामुळे दलित वोट जे आहेत त्यांच्यामध्ये असा मेसेज गेला की त्यांचा जो नेता आहे त्याला त्याची उपेक्षा केली जाते. बीजेपीने त्याच्यावरती त्याचं भांडवल करण्याचा प्रयत्न केला. बीजेपीने हा जो ही निवडणूक लढवली ही पूर्णपणे नॉन जाट भूमिकेवरती लढवली आणि त्याचा त्यांना फायदा झालेला दिसतोय, कारण आपण जे बघतोय की साधारणतः जाट जे बहुल मतदारसंघ आहे तिथे सुद्धा बीजेपीला फायदा झालेला आहे. उदाहरणार्थ जेजेपीचं जे उदाहरण मी देईन, जेजेपीला गेल्या वेळेला 10 जागा मिळाल्या होत्या, यावेळेला त्यांना 0 जागा आणि दुष्यंत चौटाला हे 5व्या नंबरवरती आले, त्यांना 47,000 मतांचा लीड होता गेल्या वेळेला 2019 निवडणुकीमध्ये, यावेळेला त्यांना फक्त 7,000 मतं मिळालेली आहे. त्यामुळं कशाप्रकारे जाट बहुल मतदारसंघामध्ये जे जाट म्हणणारी जी जमात आहे ही फार तशी कडवी आहे आपल्याकडे जसा मराठा समाज असतो त्याप्रमाणे, तर ही जाट समाज हा पूर्णपणे हुडांच्या बाजूने उभा राहिला असं या निकालावरून दिसतं, पण तो तेवढा डिसायसिव्ह नव्हता मतदाराच्या दृष्टिकोनातून आणि बीजेपीने त्याचं बरोबर ओळखून बाकी जे नॉन जाट मतदार आहेत त्यांना आपल्या बाजूला घेतलं असं या निकालावरून आता तरी दिसतं. आणि त्याच्यामुळे जे चौटाला आणि बाकी भजनलाल बन्सीलाल हे जे सगळे आतापर्यंतचे घराणी इथे होती ती वेगवेगळ्या भागामध्ये विखुरली गेलेली आहेत, वेगवेगळ्या पक्षांमध्ये विखुरली गेलेली आहेत आणि त्यांच्यामध्ये चौटाला फॅमिलीमध्ये मिश्र त्यांना यश मिळालेलं आहे, पण दुष्यंत चौटाला जे उपमुख्यमंत्री होते त्यांना दारुण पराभव पत्करावा लागलेला आहे हे आपल्याला याच्यावर दिसतं. मनोज, मी एक 5 कारण साधारणतः माझ्या समोर दिसतात हरियाणात भाजपनं हॅट्रिक का केली आणि सत्ता कशी खेचून आणली. एक तर 12 मार्च 2024 रोजी मनोहरलाल खट्टर यांना बदलून नायब सिंह सैनी यांना भाजपनं मुख्यमंत्री केलं. मार्च नंतरचा हा बऱ्यापैकी त्यांना वेळ मिळाला आणि त्यांनी वेगानं हालचाली केल्या. त्या कशा केल्या मी सांगतो. एक तर पहिल्यांदा हरियाणामध्ये ओबीसी मुख्यमंत्री मिळाला. जाट बहुल राज्यामध्ये ओबीसी मुख्यमंत्री त्यांनी द्यावं यामागे भाजपची एक रणनीती होती. जाट वर्सेस ओबीसी असं एक चित्र हरियाणामध्ये तयार झालं. इतर समाजानं राजकीय भूमिकेबाबत मौन बाळगलं. तो ओबीसी समाज होता, म्हणजे ओबीसी बहुतांश आणि त्याच्यासोबत काही छोट्या जाती. आणि जाटांनी निवडणूक ती आधीच हे दर्शवलं हरियाणामध्ये की काँग्रेस जिंकते आहे. मात्र इतर समाजानं आपल्या राजकीय भूमिकेबद्दल मात्र मौन पाळलेलं आहे हे यावरून दिसून येतं. मागासवर्गीय समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा हा भाजपला मिळाला याचं कारण असं की महेंद्रगड इथे अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांनी मागासवर्गीय समाजाचा एक सन्मान सोहळा आयोजित केला होता, संमेलन आयोजित केलं गेलं होतं आणि या संमेलनामध्ये क्रिमिनलची मर्यादा 6 लाखावरून 8 लाखावर नेल्याची घोषणा केली. अर्थात अमित शहानी ती केली नाही, ती नायब सिंह सैनी यांनीच केली, पण अमित शहा यांच्या नेतृत्वामध्ये ते संमेलन आयोजित केलं गेलं होतं. 15% आरक्षण होतं मागासवर्गीयांचं गट अ आणि गट ब मध्ये. हे 15% वरून 27% हे आरक्षण वाढवलं गेलं. त्यानंतर तिसरा मुद्दा असा होता की हरियाणामध्ये मोदी ब्रँड हा चाललाय.
भ्रष्टाचार मुक्त सरकार आणि पारदर्शक सरकार अशा प्रकारची घोषणा करत आणि अशा प्रकारची सरकार पुन्हा आपण देऊ अशी ग्वाही हरियाणातल्या जनतेला मोदींनी दिली. तो मोदी ब्रँड हा हरियाणामध्ये चालला प्रचारादरम्यान असं यावरून दिसून येतं. चौथा म्हणजे स्वच्छ कारभार, हेही एक वाक्य खूप पॉप्युलर झालं होतं आणि हा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न अमित शहा, नरेंद्र मोदी आणि भाजपच्या ज्या ज्या नेत्यांनी हरियाणामध्ये प्रचार केला त्यांच्याकडून हे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यात भाजपला यश आलेलं आहे. स्वच्छ कारभार याचा अर्थ असा होतो की मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्यास सांगितलं आणि सैनी हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर सैनी यांच्या काळामध्ये जे जे काही निर्णय घेतले गेले होते, म्हणजे शेतकरी प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराज होते, पण शेतकरी नाराज होते आणि त्याचा फटका विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला बसेल याची पूर्ण कल्पना ही आल्यानंतर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये एक चांगला संदेश जाईल अशा सुद्धा प्रकारचे प्रयत्न हे केले गेले. आणि त्यामुळे बऱ्यापैकी ज्या चुका खट्टर सरकारमध्ये झाल्या होत्या किंवा जी अँटी इन्कम्बन्सी 10 वर्षातली होती ती दूर करण्यासाठी सैनी यांनी वेगानं पावलं उचलली आणि केंद्र सरकारच्या सूचनेनुसार त्यांच्या नेत्यांच्या सूचनेनुसार त्यांनी बरीच कामं केली आणि या ज्या काही सुधारणा सैनी सरकारच्या काळामध्ये झाल्या त्याचा एक सकारात्मक संदेश जनतेमध्ये गेला आणि त्याचाही फायदा भाजपला झाल्याचं दिसत. पाचवा अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे लोकसभा निकालानंतर जे काही 240 या जागांवरती भाजप स्थिरावली किंवा इंडिया आघाडीने त्यांना तिथेच 240 जागांपर्यंत रोखलं, त्यानंतर भाजपनं खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या सुधारणा पक्ष म्हणजे संघटनेच्या स्तरावर केल्या. त्यांनी आधीच मुख्यमंत्री म्हणून सैनी यांना बसवलंच होतं पण त्यानंतर सुद्धा खूप वेगवेगळ्या गोष्टी घडत राहिल्या आणि ज्या चुका झाल्या त्याचं व्यवस्थित विश्लेषण करून त्या कशा दूर करता येईल आणि जनतेमध्ये जी भाजपच्या संदर्भामधली नकारात्मकता होती ती कशी दूर करता येईल यासाठी सातत्यानं सोशल मीडियाचा वापर कर, सरकारमधल्या सुधारणा कर, धोरणांमध्ये बदल कर, अशा पद्धतीनं त्यांनी लोकसभा निकालानंतर सजगता बाळगली आणि त्याचा खूप फायदा हा भाजपला झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भलेही अनेक गोष्टींवरती नाराजी दिसत असेल, इलेक्शन कमिशनवरती बोट ठेवलं गेलं असेल काँग्रेसकडून, पण अचानक वेगवेगळ्या मतमोजण्यांच्या ज्या फेऱ्या झाल्या त्यानंतर जे चित्र पालटलं त्यावरून आपल्याला असं दिसतं की जो जाट विरुद्ध ओबीसी आणि अन्य समाज हा एकवटला आणि त्यातून खूप वेगवेगळी समीकरण आपल्याला पाहायला मिळाली. विजय कुमार, मी थोडस इथे डिफर जातोय. मोदी ब्रँड चालला हे म्हणणं थोडस धारिष्ट्याचं होईल, कारण आजच्या तारखेमध्ये मोदी ब्रँड हा असा ब्रँड नाहीच आहे. मुळात मध्य प्रदेशचं इलेक्शन असू द्या किंवा हरियाणाचं इलेक्शन असू द्या, हे जिंकणाऱ्या पक्षाचं जे विनिंग आहे त्याच्यापेक्षा मी हे म्हणेल की विरोधकाचं अपयश आहे, कारण त्यांना असलेले मुद्दे ते ज्या हिशोबाने इनकॅश करायला हवे होते त्या हिशोबाने ते इनकॅश करण्यामध्ये अपयशी ठरलेत. कारण तुमच्या पुढे ताट जरी ठेवलं असेल तरी जेवायचं तुम्हाला असतं. तसंच इथे MSPचा मुद्दा असू द्या, अग्निवीरचा मुद्दा असू द्या किंवा पहलवानाचा मुद्दा असू द्या किंवा इतर मुद्दे असू द्या किंवा भ्रष्टाचाराचे मुद्दे, जसं मी अगोदर सांगितलं की 2004 ते 2014 ह्या दरम्यानमध्ये हुडा सरकारमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार होता आणि पूर्णतः जॅट डॉमिनेटिंग पॉलिटिक्स चालू होतं. आता हा मुद्दा असल्याच्या नंतर खरं म्हणजे काँग्रेस जॅट बहुल मतदान न करता बाकी याच्यावर फोकस होऊन बाकी मतदारांना आपल्यासोबत जोडू शकली असती, पण तिथे काँग्रेस ही अपयशी ठरलेली आहे. दुसरा मुद्दा हा आहे की ज्यावेळेस निवडणूक व्यवस्थापन हे करायला काँग्रेस परत अपयशी ठरली, त्यांना हे लक्षातच आलं नाही की अंडर दी करंट काय चालू आहे आणि आपण कुठे आपल्यात सुधारणा करून घ्यायची, आणि ह्या सगळ्याचा परिपाक आज जो दिसतो तिथे काँग्रेस हारण्यामध्ये हा परिपाक झालेला आहे. आणखी विस्तारानं काही सांगता येईल आपल्याला काँग्रेसच्या चुका कशा झाल्या आणि जाट नेतृत्वावरच ते का अवलंबून राहिले? नाही, काँग्रेसच्या चुका सगळ्यात अगोदर पहिली चूक जी असतं म्हणजे मी प्रॅक्टिकली जे बघितलंय लोकसभेच्या वेळेस ते सांगतोय. आता मुळात यांचे ट्रेनिंग सेशन किंवा मॅनेजमेंट सेशन हे कुठेच घडत नाही, जे BJP मध्ये वारंवार होतं. त्यांचं कॅडर हे ट्रेंड कॅडर मानलं जातं, त्यांना कुठे काय कशा प्रकारचं ऑब्जेक्शन घ्यायचं त्याचं सुद्धा ट्रेनिंग त्यांना दिलं जातं. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हेच कळत नाही की कुठल्या, असं आता तुम्ही EVM वर म्हणताय की EVM मध्ये जर का एखादी चूक निघाली
किंवा आता मी बातम्या बघत असताना एका ठिकाणी लक्षात आलंय की काही ठिकाणी युएमला सीलच होते, मग तिथे ऑब्जेक्शन रेज केले का? ऑब्जेक्शन रेज केले तर कशा प्रकारचे ऑब्जेक्शन रेज झाले, त्याचं परस्यू किती केलं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकवल्याच नाही तर तुमच्या कार्यकर्त्यांना कळणार कशा? फॉर्म 17C काय असतो, फॉर्म 20A काय असतो, फॉर्म 13 काय असतं, 13A काय, 13B काय, 13C काय, ह्या कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्याला, मॅक्झिमम कार्यकर्त्याला माहिती नाही आहे. पण ह्या गोष्टीमध्ये बीजेपीचा कार्यकर्ता हा निष्णात आहे. मग ही चुकी कोणाची, बीजेपीची की काँग्रेसची? आणि त्यामुळे सांगू शकतोय की याच्यामध्ये व्यवस्थापनामध्ये काँग्रेस कमी पडलेली आहे. प्रॉपर मॅनेजमेंट, प्रॉपर स्ट्रॅटेजी मेकिंग याच्यामध्ये काँग्रेस कमी पडली आणि त्याचा परिपाक आज काँग्रेसच्या हारण्यामध्ये झालाय. जम्मू आणि काश्मीरच्या संदर्भामध्ये सुभाष आपल्याला काय सांगता येईल? आम आदमी पक्षानं एक खातं तिथे उघडलेलं आहे आणि जी आकडेवारी आपल्याला पुढे दिसते जम्मू काश्मीरच्या संदर्भात, तिथे भाजप 29 जागा त्यांना मिळाल्या आणि नॅशनल काँग्रेसला 49, नॅशनल कॉन्फरन्सला 49 जागा आणि त्यात 6 जागा इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर दाखवल्या आहेत त्या काँग्रेससाठी, आणि पीडीपीला 3 आणि अन्य 8, म्हणजे आप आणि हे म्हणून तसा 9 आकडा होतो, पण आम आदमी पक्षाला खातं उघडता आलं 1. जम्मू काश्मीरमध्ये उमर अब्दुल्ला यांनी, उमर अब्दुल्ला हेच मुख्यमंत्री असतील असं त्यांच्या वडिलांनी म्हणजे फारूक अब्दुल्लांनी त्याची घोषणा केली आणि त्या नावाला कुणाचाही विरोध नसणार. काय चित्र असेल जम्मू काश्मीरमध्ये यापुढे? मुख्य म्हणजे 370 कलम रद्द केल्यानंतर ही निवडणूक झालेली आहे आणि याच्या यावेळेला आपल्याला असं दिसलं निवडणुकीपूर्वी की सगळे जे काश्मीरमधले गट तट विसरून सगळे राजकीय पक्ष हे एकत्र आले होते आणि त्यांनी एक गुपकार डिक्लेरेशन केलं होतं ज्याच्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली होती की, किंवा असा निर्धार व्यक्त केला होता की पुन्हा 370 कलम हे रिस्टोर केलं जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. पण त्याच्यानंतर पीडीपी आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची काही आघाडी झालेली नाही आहे आणि बाकी सज्जाद लोण, बाकीचे जे लोक बाकी या गुपकार डिक्लेरेशनमध्ये होते त्यांची आघाडी झाली नाही, त्यामुळं काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांनी फक्त आघाडी केली आणि ते पुढे गेले. याच्यामध्ये आपल्याला दिसतोय की पूर्णपणे नॅशनल कॉन्फरन्सला मोठा वाटा मिळालेला आहे, 42 जागा 90 पैकी त्यांना मिळालेल्या आहेत आणि निर्विवादपणे त्यांनी पुन्हा दाखवून दिले की अब्दुल्ला फॅमिलीज ही काश्मीरमध्ये राज्य करू शकते. काँग्रेसला 6 जागा फक्त मिळालेल्या आहेत आणि पीडीपीला 3 जागा मिळाली आहेत, नंतर पीपल्स कॉन्फरन्स यांना 1 जागा मिळालेली आहे. इंडिपेंडेंट त्याच्यामध्ये 7 जण आहेत आणि या 7 जणांमध्ये अपेक्षित होतं की शोपिया, लँडगेट आणि बनी छाम या एरियामध्ये ही निवडून येतील आणि त्याप्रमाणे ते निवडून आले इथे आपल्याला दिसतंय. पण एक मुद्दा स्पष्ट आहे की काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स हे आपल्या बळावरती इथं सत्ता स्थापन करतील. याच्यामध्ये जर पुढे काही गडबड केली, कोणी नॅशनल कॉन्फरन्समध्ये पुन्हा एखादा अजित पवार निघाला तर आपल्याला माहिती नाही, पण तशा प्रकारे प्रयत्न होण्याची बीजेपीकडून शक्यता नाकारता येत नाही. पण सध्या तरी आता असं दिसतंय की नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांना स्वतःच्या बळावरती इथे बहुमत मिळालेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना सरकार चालवायला अडचण होणार नाही. पण ज्याप्रमाणे बीजेपीचा धोरण दिसलेलं आहे की आपल्या पक्षाची सरकार जिथे नसतील तिथे त्यांना त्रास द्यायचा, त्यांना GST मिळू द्यायचा नाही किंवा त्या GST थकवायचा त्यांचा, हे प्रकार होतीलच. पण सीमेवरचं हे राज्य आहे आणि अशा वेळेला केंद्र सरकारने त्या सीमेवरच्या राज्यातल्या सरकारला मदत करायला पाहिजे, तरच एक चांगलं वातावरण या राज्यामध्ये तयार होऊ शकेल. पण आणखी एक दुसरा मुद्दा की केंद्र सरकारचं धोरण मुळात विरोधी राहण्याची शक्यता जास्त आहे. केंद्र सरकारचा म्हणजे जे सहकार्य लाभायला पाहिजे वेळोवेळी राज्याच्या विकासासाठी, त्यात यांच्या भूमिकाच मुळात इतक्या उलट सुलट आहे की त्यात फार काही सहकार्याची काही अपेक्षा त्यांनाही नसणार आणि आता आपल्यालाही ते चित्र दिसतं. पण ज्या छोट्या गटांनी एक आव्हान दिलं होतं, म्हणजे राशिद इंजिनियर यांचा पक्ष असेल, सज्जाद लोन यांचा असेल, असे जे छोट्या छोट्या छोटी छोटी ताकद असलेले जे काही पक्ष होते त्यांचं आव्हान सुद्धा काही फार दिसलं नाही, तेही संपुष्टात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पण एक CPIM सुद्धा एक जागा तिथे मिळाली आहे. म्हणजे राशिद इंजिनियर जो फॅक्टर लोकसभेमध्ये चालला, बारामुल्लामध्ये उमर अब्दुल्ला यांना तुरुंगात राहून सुद्धा त्यांनी हरवलं, पण त्यानंतर मात्र या पक्षाची ताकद काही फारशी आपल्याला दिसत नाही आहे विधानसभेच्या निवडणुकीत. राशिद इंजिनियर यांना लोकसभेमध्ये जे यश मिळालं त्याच्यानंतर असं वाटलं होतं की त्यांना इथे
पुन्हा मोठ्या प्रमाणात यश मिळेल आणि त्यांना जे बेल झाला होता, जमानत जी झाली होती, त्याच्यामुळे असं वाटलं होतं की कदाचित ते वोट कटवाची भूमिका इथे हो हे करतील, बजावतील, पण तसं काही झालेलं इथे दिसत नाही. आपल्याला पूर्ण दिसतं की क्लिअर कट मॅन्डेट हे जम्मू काश्मीरच्या जनतेने दिलेलं दिसतंय. जी अपेक्षा होती की जम्मूमध्ये जास्त सीट्स बीजेपीला मिळतील, त्याप्रमाणे बीजेपीला जास्त सीट्स मिळालेल्या आहेत. पण दुसरं व्हॅलीमध्ये म्हणजे काश्मीर खोऱ्यामध्ये मात्र नॅशनल कॉन्फरन्स यांनाच पाठिंबा दिलेला तिथल्या जनतेने दिसतोय. विजय कुमारजी, जम्मू आणि काश्मीरच्या निवडणुकीबद्दल आपलं काही राजकीय विश्लेषण? बेसिकली जम्मू आणि काश्मीर हे दोन्ही वेगवेगळे भाग आहेत. काश्मीरमध्ये जर का विचार केला तर काश्मीरमध्ये फक्त पीडीपी, नॅशनल कॉन्फरन्स आणि अदर, म्हणजे तिथे काँग्रेसला कुठेही स्कोप मिळालेला नाही आहे. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम हे क्लिअर कट बायफर्गेशन तिथे झालेलं आहे. जसं आपण समजतो की काश्मीर हे मुस्लिम, तर त्या हिशोबाने त्यांनी हे झालं आहे. जम्मूमध्ये पूर्णतः हिंदुत्व बहुल भाग आहे, त्यामुळे तिथे बीजेपी, काँग्रेस आणि अदर ह्या प्रकारचं बायफर्गेशन आहे. आता जसं शिर्के साहेबांनी सांगितलं की रशीद इंजिनियर, ज्यावेळेस काश्मीर खोऱ्यामध्ये रशीद इंजिनियर खासदार म्हणून निवडून आलेत, त्यावेळेसची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीत फरक होता. आता ज्यावेळेस काश्मीर खोऱ्यामध्ये ज्यावेळेस व्होटिंग झालं, त्यावेळेस रशीद इंजिनियर जर का आपण यांना मतं दिली तर नॅशनल कॉन्फरन्सची मतं कापल्या जातील आणि त्याचा सरळ सोट फायदा हा बीजेपीला होईल. आणि 370 जे रिस्टोर बॅक करण्यासाठी नॅशनल कॉन्फरन्स म्हणतं, तिथे कुठेतरी अडचण निर्माण होईल. त्या अनुषंगाने मतदारांनी रशीद इंजिनियरला सरळ सरळ नाकारल्या गेलं आहे. रशीद इंजिनियर्स नाही तर जे अलगाववादी नेते आहेत सज्जाद लोन सारखे, त्यांना सुद्धा नाकारलं आहे, जेणेकरून नॅशनल कॉन्फरन्स सारख्या पक्षाच्या मागे आपलं पाठबळ उभं करता येईल आणि उद्या कदाचित 370 रिस्टोर बॅक करण्यासाठी प्रयत्न करता येईल. त्या अनुषंगाने तिथल्या मतदारांनी केलेलं हे मतदान. काही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत जम्मू काश्मीर मधून, म्हणून आपण तो दाखवतोय. जल्लोष आहे हा, उमर अब्दुल्लाही आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा 10 वर्षानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यात उमर अब्दुल्ला यांना आणि काँग्रेसला मिळून त्यांच्या आघाडीला पूर्ण बहुमत मिळालेलं आहे, त्याचं हे दृश्य आपण पाहत होतो. हा विजय कुमार, मुळात 370 जे राजकीय दृष्ट्या यांनी सांगितलं, 370 आपण काढतोय. कारण 370 दो निशान दो प्रधान इस देश में नहीं चलेगा. पण 370 हटवण्यामागचं जे मूळ कारण आहे ते कारण आजतागायत भारतीय जनता पक्षाने जनतेच्या पुढे यूज दिलेलं नाहीये. त्याचं मूळ कारण आहे 370 काढण्यामागचं, कारण की 370 असेपर्यंत कुठलाही बाहेरचा म्हणजे काश्मीरच्या बाहेरचा व्यक्ती काश्मीरमध्ये जागा घेऊ शकत नव्हता. आणि काश्मीर खोऱ्यामध्ये लिथियमचे प्रचंड साठे आहेत. आणि जर का तुम्हाला इलेक्ट्रिक व्हेकलचे जर का प्रोडक्शन वाढवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला लिथियम शिवाय पर्याय नाही आहे. म्हणजे तिथे कुठल्या तरी उद्योगपतींनी गुंतवणूक करायची आहे. जर का तिथे उद्योगपती जागाच घेऊ शकत नसेल तर मग तो लिथियम काढणार कसा? आणि हे एक उद्दिष्ट घेऊन 370 तिथनं मागे घेण्यामागचं मेन उद्दिष्ट ते हे होतं. त्याच्यामागे दोन निशान दोन प्रधान वगैरे हे उद्दिष्ट फक्त दाखवण्यापुरतं होतं. इनफॅक्ट थोडासा मी डायव्हर्सिफाय होतोय. हा बोल साहेब, मी थोडासा डायव्हर्सिफाय होतोय. इनफॅक्ट मणिपूरमध्ये जे आज मैत्री आणि कुकीमध्ये जे सुद्धा चालू आहे आज, त्याच्यामागचं पण कारण जे आहे ते लिथियम आहे. कारण की कुकी लोकांनी ज्या पहाडावर त्यांच्या वस्त्या आहेत त्या सगळ्या वस्त्यांच्या खाली आजही तिथे प्रचंड प्रमाणात लिथियम आहे. आणि जर का तिथनं कुकी नामशेष झाले तर ते तिथलं लिथियम पूर्णत्वाने गव्हर्नमेंटच्या ताब्यातील आहे. आणि हे सगळं जे काही होत आहे त्याच्या मागचं एकूण एक उद्दिष्ट आहे लिथियम.
तुमचं बोलणं झालं का? हो, विस्तारानं आपल्याला चर्चा करता आली असती. काही मुद्दे ठळक हरियाणाच्या संदर्भामध्ये सांगता येईल आपल्याला? आपण आता जम्मू काश्मीर यावर खरंच वेगळी चर्चा करता येईल, कारण सरकार हे उमर अब्दुल्ला यांचं आलं असलं तरी, येत असलं तरी सुद्धा अनेक अशा महत्वाच्या गोष्टी येत्या काळात घडणार आहे की त्यात स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा याच्यासाठी ते प्रयत्न करत होते, पण प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना केंद्र सरकारवर अवलंबून राहावं लागेल आणि तिथेही राज्यपाल असेलच आणि राज्यपाल आणि मुख्यमंत्री अशा प्रकारची काही टसल आपल्याला यापुढे दिसू शकेल विजयकुमारजी? हो, 100%. कारण जिथे जिथे विरोधी पक्षाचं सरकार आहे तिथे तिथे राज्यपाल हा केंद्र सरकारचा हस्तक म्हणून प्रत्येक ठिकाणी हस्तक्षेप करतोय आणि तिथलं सरकार कशा प्रकारे डळमळीत करता येईल, म्हणजे हे फक्त काश्मीर पुरतंच बोलत नाही मी, मग ते फार पॉंडिचेरीपासून तामिळनाडूपासून बेंगॉलपासून सगळीकडे हे सगळे घटना गेल्या 10 वर्षात घडत आहेत. इनफॅक्ट आपल्याकडे महाराष्ट्रातसुद्धा हे घडलं आहे. त्याच्यामध्ये जे आपले महामहिम राज्यपाल होते त्याचा एक खूप मोठा वाटा होता या सगळ्यामध्ये. आज जे काही चाललंय किंवा जे सरकार आज चालतंय याचे हे बनवण्यामागे राज्यपालांचा खूप मोठा वाटा होता, त्यामुळे तिथे सुद्धा हे होणार नाही ही अपेक्षा धरणं फार चुकीचं आहे. मुळात म्हणजे लेफ्टनंट गव्हर्नर हा जे पद आहे ज्याच्यामध्ये आपण दिल्लीमध्ये बघितलं की लेफ्टनंट गव्हर्नर हा व्हर्च्युअली तिथल्या मुख्यमंत्र्याचा बॉस असल्यासारखा वागत होता आणि अजूनही वागतोय तो, आणि याच्या विरोधात सुप्रीम कोर्टापर्यंत त्याला चॅलेंज करण्यात आलं, पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा जे लोकनियुक्त सरकार आहे त्याला डावलून लेफ्टनंट गव्हर्नर याची सुप्रीमसी ही कायम ठेवलेली आहे हे आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. उदाहरणच द्यायचं तर जे राज्यपाल नियुक्त आमदार असतात हे आमदार कोणी नेमावेत असा पॉंडिचेरीमध्ये जेव्हा प्रश्न आला त्या तिथं किरण बेदी सो कॉल्ड त्या तिसऱ्या स्वातंत्र्याच्या पुरस्कर्त्या वगैरे असं त्यांची प्रतिमा निर्माण झाली होती, पण नंतर ते बीजेपीच्या वळसकडे जाऊन बसले आणि नंतर त्यांचं पुनर्वसन राज्यपाल पदावरती करण्यात आलं. त्यांनी स्वतःच्या मनाने तिथल्या लोकनियुक्त सरकारला न विचारता 3 जणांची नियुक्ती तिथे त्यांनी केली आणि तिकडं जे काँग्रेसचं सरकार होतं त्यांनी त्याला आक्षेप घेतला आणि सुप्रीम कोर्टात ते गेले. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की किरण बेदी यांनी जे नावं तिथे दिलेली आहेत आणि ती जे त्यांनी नेमणूक केली आहे ती वैध आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हस्तक्षेप करता येणार नाही. म्हणजे लोकनियुक्त सरकार हे लोकांनी निवडून दिलं असलं तरी पण त्याला महत्व नाही. लेफ्टनंट गव्हर्नर जो नायब राज्यपाल केंद्राने नेमलेला आहे त्याला सगळ्यात जास्त महत्व आहे हे अधोरेखित सुप्रीम कोर्टाने केलं. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा ओमर अब्दुल्ला यांच्या सरकारला पहिल्यांदा यांच्याशी मनोज सिन्हा यांच्याशी भांडावं लागेल आणि त्याच्यानंतर मग त्यांना करावं लागेल. इथे आपण बघितलं की दिल्लीमध्ये प्रत्येक फाईल ही लेफ्टनंट गव्हर्नरच्या किंवा नायब राज्यपालांच्या कडून सही झाल्यानंतरच पुढे पास होते, त्यामुळं केजरीवाल यांना व्हर्च्युअली अधिकार नव्हता काही निर्णय घेण्याचा, आणि त्यांनी जर अधिकार घेतले तर ते प्रत्येक वेळेला रोखले जायचे नायब राज्यपाल यांच्या कार्यालयातून, त्यामुळं त्यांना तिथे वारंवार जाहीरपणे सांगावं लागायचं की बाबा हे लोकहितासाठी आहे आणि ते तुम्ही फाईल क्लिअर करा. त्यामुळं ही जी संघ आणि राज्य यांच्यामधली परस्पर जी व्यवस्था आहे जी घटनाकारांनी त्याच्यामध्ये संघराज्य अभिभूत ठरवलं होतं आणि केंद्र सरकारचं जे पॉवर्स आणि काय असतील हे क्लिअर केले होते, पण काही ठिकाणी राज्यपाल हे मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने वागतील ही जी भूमिका घेतली होती तिला मात्र तिलांजली दिलेली याच्यामध्ये आपल्याला दिसते. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सुद्धा 12 आमदार जे विधान परिषदेवरती नियुक्त करायचे होते त्याची फाईल अनेक वर्ष दाबून ठेवली कोश्यारी यांनी, सुप्रीम कोर्टाने त्याच्याविरुद्ध काही ऍक्शन घेतली नाही. ते फक्त दुःख करत राहिले की राज्यपाल असे का वागतात ते, पण राज्यपालांना डिरेक्शन देण्याची धमकी धमक जी आहे ती सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी दाखवली नाही आणि त्याच्यामुळं 2.5 ते 3 वर्ष किंवा आता जवळपास 5 वर्ष झाली लोकनियुक्त म्हणजे नामनियुक्त जे आमदार होते ते विधान परिषद झाले नाहीत, नेमणूक त्यांची झालीच नाहीये. तर हा जो घटनेला बाजूला सारून किंवा घटनेतील जे ज्याला आपण भावना म्हणतो घटनाकारांच्या त्या बाजूला सारून जे काम करण्याचा प्रयत्न बीजेपीच्या सरकारमध्ये केंद्र सरकारमध्ये झाला तो याच्यापुढे चालू राहील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये.
नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्राचा अधिकार नको, केंद्राचं जास्त आपल्यावरती वर्चस्व नको म्हणून इतके भांडायचे, नेमकं त्यांचं वर्तन गेल्या 12 वर्षामध्ये हे विरोधात राहिलेलं आहे. संविधानामध्ये केंद्रशासित प्रदेश आणि राज्य या दोघांची जी संघराज्य पद्धती आहे टोटली वेगळी आहे. राज्यामध्ये जे लोकनियुक्त सरकार आहे ते बांधील आहे, पण केंद्रशासितमध्ये जे राज्य म्हणजे लेफ्टनंट गव्हर्नर जो असतो तो बांधील असतो. त्याच्यामध्ये लेफ्टनंट गव्हर्नरनी लोकनियुक्त सरकारचा सल्ला घेतला पाहिजे असं कुठलेही बंधन लेफ्टनंट गव्हर्नरवर नाही आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत जम्मू आणि काश्मीरमध्ये पूर्ण राज्याचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत हे पांगळं सरकार असणार आहे, तोपर्यंत लेफ्टनंट गव्हर्नरची जी दादागिरी आहे ती चालतच राहणार. त्याला कोणी म्हणजे इवन द सुप्रीम कोर्ट सुद्धा त्याला व्यसन घालू शकत नाही. मुळात प्रश्न असा पडतो मग सर तिथे निवडणुका कशाला घ्यायला पाहिजेत, तिथे मग नामनियुक्तच सगळे जर नेमले तर उत्तम होईल, कारण एवढा सगळा खर्च करायचा आणि त्याच्यानंतर जर नायब राज्यपाल ह्याच जर तिथे प्रमुख असेल आणि त्याची जर तिथे आदेश चालणार असेल तर मग हा जो फार्स आहे लोकांच्या लोकांनी मतदान करावं आणि तिथे त्यांनी उमेदवार निवडून पाठवावेत, मग त्या लोकांनी जो नायब राज्यपाल म्हणजे एक राजा आहे आणि बाकीचे सगळे प्रजा आहे अशा प्रकारे वागणं व्हावं, हा पूर्ण जो भाग आहे हा त्याच्यामध्ये तो डिफीट होतो किंवा त्याला त्याचा पराभव होतो, लोकांचं मॅन्डेट आहे त्याचाच मुळात पराभव होतो हे याच्यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे अपेक्षा अशी होती की कारण हा इतका वाद जो आहे हा पहिल्यांदा दिल्लीच्या दिल्लीमध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर पुढे आला होता, याच्यामध्ये समन्वयाची भूमिका घेतली जाईल अशी अपेक्षा होती किंवा लोकनियुक्त सरकारला जास्त आणखीन अधिकार दिले जातील अशी अपेक्षा होती, ती मात्र अपेक्षा पूर्ण झाली नाही आणि एक राजासारखं वर्तन हे नायब राज्यपालांचं राहिलेलं आहे आणि तोच प्रकार आपल्याला इथे काश्मीरमध्ये सुद्धा बघायला मिळेल. त्यामुळं काश्मीरच्या बाबतीत कोणीही बोलत नाही आहे किंवा काश्मीर बद्दल आनंद व्यक्त केला जात नाही किंवा काश्मीर बद्दल हरल्याबद्दल जम्मू काश्मीर हरल्याबद्दल बीजेपीकडे दुःख व्यक्त केलं जाते, कारण त्यांना माहिती आहे की आपणच तिथे सुप्रीम हे आहोत, राज्यकर्ते आहोत. त्यामुळे त्यांना हरियाणा त्यांनी जिंकलं, एक सोलेस ज्याला आपण म्हणतो त्याप्रमाणे त्यांनी जम्मू काश्मीर जे आहे त्याच्यामध्ये त्यांना जी मतं मिळाली तिथे त्याच्यावरती ते खुश आहेत. नाही पण याच्यामध्ये एक शक्यता आहे, जसं सुप्रीम कोर्टाने मागे ताशेरे ओढले आणि सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये आज निवडणुका घेण्याची ही वेळ आली, तसंच सुप्रीम कोर्टाने त्यांच्या वर्डिक्टमध्ये म्हटलेलं आहे की ॲट दी अर्लिएस्ट द कम्प्लीट स्टेट शुड बी डिक्लिअर. जर का हे झालं तर यांच्याकडे जसे बाकी राज्यांना अधिकार आहे तसे अधिकार यांच्याकडे येतील. पॉंडिचेरी आणि हे दिल्ली हे जे हे अर्ध राज्य म्हटले जातात, जसं तुम्ही सांगितलं लक्षद्वीप दीव दमन हे जे केंद्रशासित प्रदेश आहे इथे कुठलेही केंद्र म्हणजे लोकनियुक्त सरकार नाही आहे, इथे फक्त लेफ्टनंट गव्हर्नरचंच राज्य चालतं. पण पॉंडिचेरी आणि दिल्ली हे ह्या अगोदरचे अर्ध शासित प्रदेश होते जिथे लोकनियुक्त सरकार आणि लेफ्टनंट गव्हर्नर हे दोघांचंही सरकार असत, पण लेफ्टनंट गव्हर्नर इज ऑलवेज ओव्हरूल टू द इलेक्टेड गव्हर्नमेंट हे होतं. यांनी ज्यावेळेस याचे 3 भाग केलेत लद्दाख काश्मीर आणि जम्मू त्यावेळेस तिघांनाही युनियन टेरिटोरीचा दर्जा दिला आणि हे सांगितलं गेलं की लद्दाख विल बिकम अ युनियन टेरिटोरी बट द जम्मू अँड काश्मीर विल बिकम अ कम्प्लीट स्टेट. आता हा कम्प्लीट स्टेटचा दर्जा हा केव्हा दिला जातोय ते बघणं महत्वाचं आहे. क्वाडसाहेब आपण बघितलं की अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार सुद्धा होतं, त्याच्यानंतर म्हणजे पॉंडिचेरीमध्ये वेगळं किंवा काँग्रेसचं सरकार वेगळं असताना म्हणजे राज्यामध्ये वेगळं असताना आणि केंद्रामध्ये वेगळं असताना समन्वयाची भूमिका त्या त्या वेळेला राज्यपालांनी घेतली होती आणि त्याचं जे स्पिरिट आहे घटनेचं स्पिरिट ते त्या त्यावेळेच्या पक्षांनी हे मान्य केलं होतं आणि त्याप्रमाणे ते वागले होते. आपल्याला तो प्रकार इथे दिसत नाही, त्यामुळे पहिल्यांदाच फ्रिक्शन जो आहे तो फ्रिक्शन आपल्याला दिल्लीमध्ये दिसतो, तो नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यानंतर दिसतो आणि याच्यापूर्वी मात्र अशा प्रकारे फ्रिक्शन अटल बिहारी वाजपेयी सुद्धा केंद्र सरकारमध्ये सत्तेमध्ये होते, त्यानंतर म्हणजे जनता दलाचे 3 वेळा सरकार होतं, पण
त्यावेळेला अशा प्रकारे कुठला वाद झालेला किंवा फ्रिक्शन झालेला आपल्याला इथे दिसत नाही. शिर्के साहेब, मी मागच्या मुलाखतीमध्ये मी भोयर साहेबांना सांगितलं होतं, मुळात 2014 अगोदर आणि 2014 नंतर राजकीय परिक्षेप एवढे बदललेत आणि दुर्दैवाने विरोधक तिथे कमी पडत चाललेत, की जी नवीन स्ट्रॅटेजी आहे किंवा नवीन फ्रेम जी तयार झाली आहे त्या नवीन फ्रेमशी कोपअप कसं करावं हे विरोधकांना अजूनही कळत नाही. म्हणजे गेल्या 10 वर्षातही ते अजून त्या स्टेजपर्यंत पोहोचलेच नाही की हाऊ टू डिफीट विथ द बीजेपी. त्या हिशोबाने त्यांनी त्यांच्या ना स्ट्रॅटेजी तयार होत आहे, ना त्यांचे मॅनेजमेंट तयार होत आहे, ना त्यांच्याकडे त्या प्रकारचं एक जे टास्क मॅनेजमेंट टीम जे म्हणतात त्या प्रकारची त्यांनी टीम डेव्हलप केली आहे. आणि ह्या अनुषंगाने जर का विचारात घेतलं तर बीजेपी यांची कितीतरी पुढे निघून गेली आहे, त्यामुळे आजच्या तारखेत आपण जर का त्यांना दोष देत असू तर ॲट द सेम मोमेंट आपण विरोधकांवरही टीका टिप्पणी करणं आवश्यक आहे की त्यांनी स्वतःला का त्या लेवलपर्यंत नेलेलं नाही आहे. जर का त्यांनी ह्या गेल्या 10 वर्षात चला सुरुवातीला कळलं नसेल पण 19 नंतर चेंज झालेली पृष्ठभूमी पार्श्वभूमी जे काही होतं ते लक्षात येतं 19 पासून जर का त्यांनी स्वतःला बदलायला सुरुवात केली असती तर कदाचित 24 पर्यंत बऱ्यापैकी हे घडलं असतं. इनफॅक्ट 24 लोकसभेमध्ये सुद्धा बीजेपी 240 अडकली, त्याच्यामागे विरोधकाचं खूप काही हे होतं अशातला भाग नाही आहे. मुळात ती निवडणूकच जनतेने स्वतःच्या हातात घेतली होती, कारण की त्याच्यामागे घडलेल्या खूप सारे नॅरेटिव्ह होते, त्यामुळे जनतेने ती इलेक्शन हातात घेतल्यामुळे तो 400 पार वगैरे ते सगळं बाजूला राहून 240 पर्यंत अडकले. पण त्याही याच्यामध्ये ओरिसामध्ये 20 पैकी 20 सीट्स काढण्यामध्ये बीजेपी सक्सेस झालेली आहे. म्हणजे आपण बिंग विरोधक म्हणून कुठेतरी कमी पडतोय हे विरोधकांना अजूनही कळत नाही आहे, आणि जोपर्यंत ते कळणार नाही तोपर्यंत तुम्ही दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना 4 बोट तुमच्याकडे आहेत हे नाकारून चालणार नाही. खूप धन्यवाद दोन्ही मान्यवरांचे, तुमच्या उपस्थितीमुळे वेगवेगळ्या मुद्द्यांची उकल झाली, विश्लेषण करता आलं, काँग्रेसच्या चुका सुद्धा स्पष्टपणे आपल्याला लक्षात घेता आल्या. याचं कारण असं की ज्या राज्यामध्ये अँटी इनकम्बन्सी होती, वेगवेगळे अत्यंत ज्वलंत मुद्दे होते ज्याचा फायदा राजकारणामध्ये सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये विरोधकांना निश्चितपणे करता येतो, आणि त्या त्या राज्यामध्ये तसा प्रयत्न यापूर्वी झाला सुद्धा आणि सत्ता सुद्धा खेचून त्यांना आणता आली. पण इतकं सगळं पोषक वातावरण असून सुद्धा हरियाणामध्ये काँग्रेसला सत्ता खेचून आणता आली नाही आणि उलट पक्षे भाजपनं हॅट्रिक साधली, याचं नेमकं कारण काय तेही आपल्याला सांगता आलं. विजयकुमार कुहाड सर आणि सुभाष शिर्के या दोन्ही मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानतो. ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, आणि तुम्ही मॅक्स महाराष्ट्र हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलच्या बेल आयकॉन आपण बटन दाबा. यूट्यूब या संकेतस्थळावर जाऊन खूप धन्यवाद सर्व प्रेक्षकांसाठी.